पुन्हा एकदा स्वागत। आपल्या सगळ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे, कारण यापुढे कारमध्ये बसलेल्या सगळ्यांना, म्हणजे जे पुढे बसलेत आणि मागे बसलेत त्या सगळ्यांना सीट बेल्टचा वापर करणं अनिवार्य असेल। स्वतः केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी तशी घोषणा केली आहे। सध्या चालक आणि त्यांच्या शेजारी बसलेल्यांना सीट बेल्टचा वापर बंधनकारक आहे। मात्र रस्ते अपघातामध्ये टाटाचे माजी प्रमुख सायरस मिस्त्री तसंच महाराष्ट्रातील मराठा नेते विनायक मेटेंचं निधन झालं। यानंतर नितीन गडकरींनी मोठा निर्णय घेतलाय। जर कोणी सीट बेल्टचा वापर करत नसेल तर त्याला दंड आकारला जाईल असंही त्यांनी सांगितलंय। Today just we have taken a decision that there will be that clip. तो सामने बेल्ट का आवाज आता है, लगाया नहीं तो पीछे वाले भी नहीं लगाएंगे तो भी वो चिल्लाते रहेंगे, आवाज आता रहेगा। तो पीछे और सामने दोनों को बेल्ट लगाना पड़ेगा। So we are now. So it's going to be so one will be penalized if we don't do it in the car. How? 100%, there is a provision for driver and the driver near privacy. If you don't have belt, there is a fine. Now even the back people also, if they don't take belt, we will fine them. Have you decided on the penalty? Already, yes, I clear it. How much is the penalty? Within 3 days we will issue the order.